राम. हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 7वा दिवस, 7वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सादर प्रणाम. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 7वा दिवस आहे, 7वा अध्याय आहे. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत. बघता बघता आपला पहिला टप्पा संपलेला आहे, पहिला पडाव संपलेला आहे आणि आपण पुढच्या अध्यायाकडे वळलेलो आहोत. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा उपक्रम उत्तम पद्धतीने सुरू आहे आणि कुठलाही अडथळा जरी आला तरी त्याच्यावर आपल्याला पटकन सोल्युशन मिळता येतं, अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. माझा रोजचा प्रश्न. हरे कृष्ण. आपण कालच्या अध्यायात काय शिकलो? बोला प्रभूजी. हरे कृष्ण. जय श्री कृष्ण. काल आपण ध्यान योग म्हणजे काय हे शिकलो. ध्यान म्हणजे मेडिटेशन आणि योग म्हणजे परमेश्वराशी अनुसंधान साधणं, आध्यात्मिक सराव, जोडले जाणं. ध्यान ही गोष्ट खूप कठीण आहे आणि अष्टांग योग याच्याबद्दल माहिती सांगितली. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अष्टांग योगामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी अशा 8 गोष्टी येतात अष्टांग योगामध्ये. यम मध्ये काय नाही करायचं आणि एकांतामध्ये जाऊन आपण शिस्त नियम पाळून भक्ती कर्म करणं, ही गोष्ट सांगितली. नियम मध्ये काय करायचं हे सांगितलं. उदाहरणार्थ खाणं पिणं, आहार विहार, संयम, नियंत्रण करणं इत्यादी. आसन म्हणजे कशावर बसून आपण ही भक्ती करायची, तर ती जागा जास्त उंच नको, कमी नको अशा तऱ्हेनं, आणि त्याला हरणाचं कातडं त्याच्यावरती हे करून पद्मासनात बसून आसन व्यवस्था असावी.
प्राणायाम म्हणजे श्वासोश्वासावर नियंत्रण, कुंभक, रेचक वगैरे आपण बरेच जण प्राणायाम आपल्याला माहिती आहे. प्रत्याहार म्हणजे भौतिक इच्छांपासून दूर, धारणा म्हणजे भगवंताचे रूप, आणि मेडिटेशन म्हणजे ध्यान, समाधी म्हणजे अंतर्मनाचा प्रवास, आत्म्याचं दर्शन वगैरे. त्याच्यानंतर 4 युगांची माहिती सांगितली: सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग. या प्रत्येक युगामध्ये काही काही गोष्टी केल्यामुळं त्या त्या युगानुसार सत्ययुग म्हणजे विष्णूचं ध्यान, त्रेतायुग म्हणजे खर्ची मोठे मोठे यज्ञ करणं, द्वापार युगामध्ये मंदिरांची पूजा अर्चा करणं, आणि कलियुगामध्ये फक्त नामस्मरण भक्ती हा अत्यंत सोपा मार्ग आहे आणि तो श्रेष्ठ मार्ग आहे. भक्ती मार्ग, नामस्मरण करणं, याचा अर्थ कीर्तन, भजन किंवा कृष्णाचा महामंत्र हा त्याचा जप करणं. जपाचे फायदे म्हणजे निर्मल आनंद, आत्मज्ञानाची प्राप्ती, दृष्टिकोन बदलणं, चिंतामुक्त होणं, मनशांती, वाईट सवयी व्यसनांपासून मुक्ती, नैराश्य निघून जातं, आनंद समाधान लाभते. मनावर कंट्रोल करण्यासाठी वाऱ्यावर नियंत्रण करण्यापेक्षा हे अतिशय कठीण आहे, कारण मन हे चंचल आहे आणि जिद्दी आहे. बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी अभ्यास, सराव, प्रॅक्टिस आणि वैराग्य. व्यसनापासून मुक्त राहायचंय, मांसाहार करायचा नाहीये, जुगार खेळायचा नाहीये, किंवा लग्नबाह्य संबंध किंवा शारीरिक लैंगिक संबंध ह्या गोष्टी त्याच्यामध्ये असता कामा नाहीयेत. आणि आपण एक पिक्चर मला खूप प्रचंड आवडलं, की याच्यामध्ये तुम्ही एक लिफ्ट दाखवली होती आणि एक शिडी दाखवली होती. शिडी याचा अर्थ तुम्ही स्टेप बाय स्टेप एक एक पायरी वर चढत जाणं, आणि लिफ्ट म्हणजे तुम्ही डायरेक्टली वरती टॉप पर्यंत जाऊ शकता. तर अशा तऱ्हेने कालच्या अध्यायाची सांगता आपण केली आणि अतिशय सुंदर शैलीमध्ये त्याचं वर्णन केलं. धन्यवाद. हरे कृष्ण प्रभूजी. खूप छान. काय प्रभूजी, मस्त सगळं, किती डिटेल, सगळं अध्याय डिटेल. हो, वा, खूप वा. छान हरे प्रभूजी, खूप कृष्ण, हरे छान. कृष्ण. हरे धन्यवाद. कृष्ण, हरी बोल, हरी बोल. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. प्रभूजींनी सगळंच सांगितलेलं आहे, त्यामुळे मी काही परत सांगायची गरज नाही आहे. कालचा आपला होता ध्यान योग, आणि तिथेच आपला भगवद्गीतेचा पहिला टप्पा, पहिला पडाव संपलेला आहे. आणि ध्यानयोगामध्ये सांगताना भगवंतांनी कुठेतरी आपल्याला कर्माबद्दल, आपला पहिला टप्पा होता कर्मयोग, आणि कर्मयोगामध्ये भगवंतांनी पहिले कर्माबद्दल सांगितलेलं आहे. आपण कर्म करता करता भगवंतांची अनुसंधान साधणे, त्याच्यानंतर आपण ज्ञान घेऊन भगवंतांची अनुसंधान साधणे. जेव्हा आपण कर्मयज्ञ करतो किंवा आपण कर्मकांडाचा कर्मयोग करतो, म्हणजे आपण आपल्या इंद्रियांद्वारे कुठेतरी इंद्रियांचं दमन करतो, म्हणजे इंद्रियांद्वारे आपण कुठेतरी भगवंताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, इंद्रियांचं दमन करून त्यांच्यावर नियंत्रण आणून. आणि तोच आहे कर्मयज्ञ किंवा कर्मयोग. त्याच्यानंतर कर्मयोग करता करता पुढचा टप्पा आपला आहे किंवा पुढची पायरी आहे ज्ञानयोग. ज्ञानयोगामध्ये आपल्याला वेगवेगळ्या शास्त्रांचं आपल्याला काय म्हणू शकतो, वाचन करायचं आहे. वाचनापेक्षा श्रवण भक्ती महत्वाची आहे, तर श्रवण करायचं आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण ज्ञान घेतो, भगवंताविषयी आपण माहिती जाणून घेतो, तर त्याद्वारे आपण भगवंतांशी जोडलं जाणं, किंवा आपल्याला कुठेतरी सांगतात की कर्माचा फळाचा त्याग करा, कोणासाठी करा, कोणाच्या आनंदासाठी करा. मग ते भगवंत कोण आहेत, तर हे जेव्हा आपण ज्ञान घेतो, म्हणजे आपण मनाद्वारे भगवंताशी जोडलं जाण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर पुढचा टप्पा जो आहे तो अष्टांग योग आहे, जो आपण आपल्या 6व्या अध्यायामध्ये पाहिला. आणि अष्टांग योगाचे जे 8 टप्पे आहेत, 8 पडाव आहेत, प्रभूजींनी आत्ताच सांगितले, मी रिपीट करत नाही. तर अशा पद्धतीने आपण भगवंतांशी जोडलं जाणं, म्हणजे आपण आपल्या बुद्धीद्वारे, म्हणजे तुम्ही पहिले इंद्रियांचं दमन करता आहात, मग तुम्ही मनाला तुम्ही नियंत्रण आणत आहात, आणि त्याच्यानंतर तुम्ही बुद्धीला सक्षम करता आहात, आणि बुद्धीला सक्षम करून तुम्ही भगवंताची भक्ती करता आहात, किंवा तुम्ही एकाग्र चित्ताने तुम्ही भगवंतांची भक्ती करता आहात, किंवा भगवंतांशी जोडले जाण्याचा प्रयत्न करता आहात. आणि सगळ्यात उच्च असं जे आहे, सर्वश्रेष्ठ असं जो आहे, तो भक्ती योग आहे. त्याच्याद्वारे म्हणजे आपल्याला आत्म्याद्वारे भगवंतांची भक्ती करणं. आत्मा हा चिरंतन आहे, आत्मा हा शाश्वत आहे. त्यामुळे जेव्हा आपण आत्म्या ज्यावेळेस भगवंतांशी जोडले जाऊ,
तेव्हा निश्चितच आपला आध्यात्मिक प्रवास जो आहे तो क्रमशः आपल्याला मोक्ष मार्गापर्यंत नेणार आहे. म्हणजे मनुष्य जन्माचा किंवा आपण जे ध्येय आपल्या समोर जे आहे, तर आपलं ध्येय काय आहे, आत्म्याद्वारे आपण भगवंतांचे कशी सेवा करू शकतो, तर तो आपल्याला एक एक प्रवास इथे आपण ह्या पहिल्या 6 अध्यायांमध्ये पाहिलेला आहे. आणि मग सगळ्यात शेवटी भगवंत कालच्या अध्यायात सांगतात, श्रद्धायान भवते, म्हणजे आपल्याला जे श्रद्धावान आहे, जे श्रद्धा करून भगवंतांची भक्ती करतात, त्यांना निश्चितच आपल्याला ह्या सगळ्या काय म्हणू शकतो आपण, हे जे सगळ्या टप्पे आहेत, ह्या सगळ्या पायऱ्या ज्या आहेत, तर ते भगवंतांपर्यंत सहज पोहोचू शकतात. किंवा ते कुठल्याही अडचणी जरी आल्या तरी सुद्धा ते पार करण्याचा प्रयत्न करून हळूहळू आपला मार्ग जो आहे तो पुढे पुढे जातात. तर हे सगळं कुठेतरी आता भगवंत कोण आहेत, आणि हे सगळं म्हणून भगवंत आपल्याला पुढचा जो आपला टप्पा आहे तो भक्तियोग आहे. कर्मयोग सांगितलं, कर्मामध्ये सांगतात फळाचा त्याग करा. मग कोणासाठी करा, भगवंतांसाठी करा. मग भगवंत नेमके कोण आहेत, आणि मग भगवंतांबद्दल जेव्हा आपल्याला डिटेलमध्ये माहिती जेव्हा आपल्याला ह्या 6 अध्यायांमध्ये मिळते, तर आपला आजचा पहिला जो अध्याय आहे, पहिल्या अध्यायामध्ये ज्याचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. ज्ञान, ज्ञान म्हणजे ज्ञा हा मूळ धातू आहे जाणून घेणं, आणि विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान, विशेष करून जाणून घेणे. मग ज्ञान विज्ञान योग काय आहे, तर परमार्थाचं जे ज्ञान आहे ते भगवंत कुठेतरी आजच्या अध्यायामध्ये सांगायला सुरुवात करता आहेत. आणि मग आजच्या अध्यायात आपल्याला काय बघायचं आहे की कृष्णाबद्दलच्या ज्ञानाचा महिमा जो भगवंतांनी 4थ्या अध्यायामध्ये पहिल्या 10 श्लोकांमध्ये सांगितला होता, तर आजच्या अध्यायामध्ये आपल्याला विस्तृतपणे अजून भगवंत सांगता आहेत. मग भगवंतांच्या विविध शक्तींचं ज्ञान जे आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. मग भगवंतांना शरण कोण जातं किंवा कोण नाही जात, तर ते दोन्ही प्रकार जे आहेत, आपण म्हणतो की नाही, जशी श्रद्धा जसा भाव तसा देव. तसं काही लोक जे असतात ते शरण जातात, काही लोक जे असतात ते नाही जात. म्हणजे असे सगळे प्रकार आपल्याला आजच्या अध्यायामध्ये भगवंत आपल्याला सांगता आहेत. मग पुढे देवपूजा, व्यक्तित्ववाद, म्हणजे देवपूजा, आपण जे कर्मकांड करतो, तर त्याबद्दलही थोडस भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि आपला जो भ्रम आहे, भ्रमातून भक्तीकडे, म्हणजे आपल्याला काहीतरी आपल्या कल्पना असतात किंवा काहीतरी एक समज असतो, काहीतरी भ्रम असतो, तर आपल्याला ज्ञान भगवंत माहिती देत आहेत ना. मग तो भ्रम बाजूला सरून ज्ञान काय आहे, खरं काय आहे, सत्य काय आहे, हे कुठेतरी आजच्या अध्यायामध्ये भगवंत सांगता आहेत. आणि आपण लगेच आजच्या अध्यायाला सुरुवात करूया. तुम्ही जर एक मार्क केला असेल तर आतापर्यंतच्या प्रत्येक अध्यायामध्ये अर्जुनाने सुरुवात केली होती. अर्जुनाची काहीतरी शंका आहे, काहीतरी प्रश्न आहे, आणि अर्जुनाने सुरुवात केली आहे. पण आजचा अध्याय मात्र जो आहे त्याची सुरुवात भगवंतांनी केलेली आहे. भगवंत म्हणत आहेत, श्री भगवान उवाच मय्यासक्त मना पार्थ योगम युज्य मदाश्रय असंशयम समग्रम मा यथा न्यास्यसि तच्छृणु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगाभ्याद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगता आहेत तच्छृणु, आता ऐक, तू आता फक्त ऐक. आणि म्हणजे तू माझ्यावर संपूर्ण, तू एक माझा एक तर आवडता भक्त आहेस. भगवंत नेहमी वारंवार आता पुढे पुढे सांगता आहेत अर्जुनाला की तू माझा एक भक्त आहे, लाडका भक्त आहे, आवडता भक्त आहे. आणि मी आत्ताच तुला ध्यान योग काय आहे तो एक्सप्लेन केला आहे, तो सांगितलेला आहे. पण त्याच्यात जर तुला पुढे पुढे जायचं असेल किंवा तुला नामस्मरणामध्ये एकाग्रता मिळवायची असेल, आता आपण कलियुगात आहोत त्यामुळे आपल्याला नामस्मरणामध्ये एकाग्रता कशी मिळवायची आहे, तर भगवंतांची आसक्ती बघा. आतापर्यंत भगवंत काय सांगत होते, प्रलोभन सोडा, आसक्ती सोडा, हो की नाही. मग प्रलोभन आसक्ती ही कशाची, भौतिक निसर्गाची, भौतिक सृष्टीची, ह्या लौकिकाची, या भौतिक प्रपंचाची आसक्ती सोडा, इंद्रिय विषयांची आसक्ती सोडा, असं भगवंत सांगत होते. पण आज आता भगवंत आसक्ती कोणाची धरायला सांगता आहेत, भगवंतांची आसक्ती धरायला सांगतायत. म्हणजे एवढी एकच आसक्ती जी आहे, एवढा एकच मोह जो आहे तो आपल्याला झाला पाहिजे.
म्हणजे आपण भगवंताला संपूर्णपणे समर्पित भावनेने भगवंताला शरण जाऊन आपण भगवंतांची सेवा करू शकतो, भगवंतांचं नाम घेऊ शकतो. तर हे कसं शक्य आहे? तर हे आता तू ऐक, असं इथे भगवंत सांगता आहेत आणि सांगायला सुरुवात केलेली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. हे जाणल्यावर तुला आणखी काय जाणायची शिल्लक राहणार नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग इथे आपण हा पण एक हे घेऊया आणि मग मी सांगते. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद्यति सिद्धये यततमाम अपि सिद्धानाम कश्चिन्मावेति तत्वतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादा सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यापैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत आपल्याला दिव्य ज्ञान देणार आहेत. तिथे तर त्याला दिव्य ज्ञान का म्हणायचं? कारण की ते शाश्वत असं आहे. साक्षात भगवंतांच्या मुखातून आपल्याला हे ऐकायला मिळतं आहे. त्यामुळे हे प्रत्यक्ष ज्ञान, हे दिव्य ज्ञान जे आहे ते तुला आता भगवंत सांगतोय मी तुला सांगतो आहे ते तू पूर्णपणे ऐक. भगवंत अर्जुनाला सांगतात म्हणजे आपल्या सगळ्यांना सांगतो आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त याच्या पलीकडे कुठलंही सत्य नाही आहे की बाई हे ऐकल्यानंतर पुढे काही उरतच नाही. म्हणजे भगवंत आपल्याला संपूर्ण जे परमेश्वर कोण आहेत किंवा सत्य काय आहे, आपण दुसऱ्या अध्यायात पाहिलं होतं की भगवंतांचं ब्रह्मन स्वरूप आपण पाहिलेलं आहे, भगवंतांचं आपण परमात्मा स्वरूप आपण पाहिलेलं आहे, भगवंतांचं भगवान स्वरूप आपण पाहिलेलं आहे. आणि मग ह्या तिन्ही स्वरूपाचं आपल्याला इथे कुठेतरी भगवंत आपल्याला सांगता आहेत, वर्णन करता आहेत. आपले इंद्रिय जे आहेत हे सदोष इंद्रिय आहेत. आपल्याला आपल्या कानांना किंवा आपल्या डोळ्यांना सगळंच काही दिसतं किंवा आपण 360 अँगलने सगळं बघत असतो असं नाही आहे. आणि त्यामुळे आपण ते एक उदाहरण पण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्याला सगळ्याच गोष्टी डोळ्यांना दिसत नाहीत किंवा सगळ्या गोष्टी कानांना ऐकू येत नाही. उदाहरण द्यायचं झालं तर आपण न्यूट्रॉन, प्रोटॉन वगैरे हे सगळे जे आहेत यांना आपण आपल्याला दिसतात का? ते नाही दिसत. अगदी ते मायक्रोस्कोपिकली सुद्धा आपल्याला नाही, पण ते आपल्याला अनुभवता येतात किंवा त्याच्या कुठेतरी सायंटिफिकली आपण एक्सपेरिमेंट करून त्याचं रिसर्च करून आपल्याला त्याची जाणीव आपल्याला झालेली आहे. तशीच हे भगवंतांची जी शक्ती आहे, भगवंतांची अंतरंग शक्ती आहे, भगवंतांची बाह्यरंग शक्ती आहे, तर ती आपल्याला अनुभवायची आहे. मग ती अनुभूती कशाने येते? ती अनुभूती नामस्मरणाने येते. तर हे जे दिव्य ज्ञान आहे हे भगवंत आता आपल्याला सांगता आहेत. मग ते नामस्मरण करताना एकाग्रता कशी करायची, तर हेही भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे भगवंत म्हणतात, पण हे जेव्हा मी सांगतो किंवा हे तर बरेच जण सुरुवात करतात, पण कसं असतं की बरेच जणांनी जरी सुरुवात केली तरी त्यातल्या सगळ्यांनाच गती मिळते किंवा सगळेच जण सक्सेसफुल होतात असं नाही. कालच आपण पाहिलं होतं की जे अयशस्वी योगींचं गंतव्यस्थान कालच्या आपल्या अध्यायामध्ये होतं की कुठेतरी सुरुवात होते, भगवंतांची भक्ती करायला लागतात, नामस्मरण करायला लागतात, आध्यात्मिक प्रगल्भताही सुरू होते किंवा आध्यात्मिक प्रवास सुरू होतो, पण कुठेतरी अडथळा येतो आणि ती भक्ती, ते नामस्मरण थांबतं. मग अशा लोकांचं पुढे काय होतं हे आपण कालच्या अध्यायात पाहिलं. अशा अनेक लोक असतात की जे हा प्रवास सुरू करतात. त्याच्यासाठी आपल्याकडे एक छान उदाहरण आहे इथे मॅरेथॉन. आता हिवाळा सुरू आहे त्यामुळे सगळीकडे मॅरेथॉन कुठे कुठे आता सुरू आहेत की नाही. मॅरेथॉनला हजारो लाखोनी रजिस्ट्रेशन होतात, पण कोणीतरी एकच असतो तो जिंकतो. आणि बोटावर मोजण्या इतकी लोक असतात ती पूर्ण करतात किंवा ऍटलिस्ट ते हाफ मॅरेथॉन धावतात. आणि त्याच्यानंतर काही एक ठराविक लोक पूर्ण करतात आणि त्यातलाच एक विजेता असतो. ह्या आध्यात्मिक प्रवासाचं, ह्या नामस्मरणाचं सुद्धा असंच आहे. आणि त्यामुळे ही जी प्रोसेस जी आहे तर ही आपल्याला उत्तम पद्धतीने किंवा योग्य पद्धतीने आपल्याला कोण दाखवू शकतं किंवा कोण आपल्याला मार्ग देऊ शकतं, तर जे गुरु परंपरेतून आलेले जे गुरु आहेत तर तेच आपल्याला याच्यातून किंवा आपल्याला मार्गदर्शन करू शकतात. आणि मग पराप्रकृती काय आहे, अपराप्रकृती काय आहे आणि योग्य मार्ग काय आहे, तर त्याची आपल्याला ते जाणीव करून देऊ शकतात. आपल्यासाठी काय श्रेयस्कर आहे आणि त्याची ते आपल्याला जाणीव करून देऊ शकतात. आणि म्हणून इथे भगवंत म्हणतायत की एखादाच असतो जो मला तत्वतः जाणतो. ते महात्मा पदावर असतात, ते गुरुपदावर असतात, ते
संत पदावर असतात. आणि मग भगवंत पुढे आपल्या विविध शक्तींचे त्यांनी सुरुवात केलेली आहे सांगायला. आणि मग म्हणता आहे, भूमिरापो नलो वायू खम मनो बुद्धी एवच अहंकार इति यम मे भिन्ना प्रकृती अष्टधा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत आपल्याला बाह्यरंग आणि अंतरंग शक्तींबद्दल बोलायला सुरुवात करत आहे. मग भगवंतांच्या शक्तींचा विस्तार. आता आपलं शरीर जे आहे, स्थूल शरीर जे आहे, आपल्याला माहिती आहे आता आपलं शरीर, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, त्याच्यानंतर आत्मा आणि आत्म्यामध्ये स्थित असलेला परमात्मा, ह्या संयोगाने आपल्याला हा शरीर, आपलं हे जे शरीररूपी यंत्र जे आहे ते कार्यरत आहे, हो की नाही. मग ह्या स्थूल शरीरामध्ये हे स्थूल शरीर कशाने बनलेलं आहे तर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. मग ती पंचमहाभूत कुठले? पृथ्वी, पाणी, आकाश, वायू, अग्नी. मग हे कोण आहेत? हे भगवंतांच्या शक्तीचा विस्तार आहेत. मग आपल्यामध्ये सूक्ष्म शरीर पण आहे. मग सूक्ष्म शरीर मध्ये काय आहे? मन, बुद्धी, मिथ्य अहंकार, अहंकार आहे. मग ह्या 3 शक्ती काय आहेत? ह्या सुद्धा भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे. म्हणजे हे जे शरीर आपल्याला मिळालेलं आहे, मग ते स्थूल शरीर असेल, सूक्ष्म शरीर असेल, ते सुद्धा भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे, त्यांच्याच अभिव्यक्तीचा विस्तार आहे. आणि अशा ह्या 8 भिन्न प्रकृती ज्या आहेत, ती शक्ती भगवंतांनी इथे सांगितलेली आहे. म्हणजे आपण भगवंतांना कुठे कुठे बघायचं आहे तर हे जे मुळात शरीर जे आपल्याला दिसतं आहे, हे शरीर मिळालेलं, हे शरीररूपी यंत्र जे आहे, हे सुद्धा भगवंतांचीच एक शक्ती आहे. आणि पुढे असं म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महाभाव अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी परा प्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग त्याच्यानंतर भगवंत सांगता आहेत की आणखीन एक अशी प्रकृती आहे जी श्रेष्ठ आहे. आपण काय ब्रह्मांडामध्ये राहतो, ब्रह्मांड ही काय आहे की ही अपरा प्रकृती आहे, ही कनिष्ठ आहे. कनिष्ठ म्हणजे काय? की जी दुय्यम आहे, की जी नाशवंत आहे, म्हणजे तिचा लय आहे की नाही, उत्पत्ती स्थिती लय, तिची उत्पत्ती आहे, तिचा लय ही आहे. पण श्रेष्ठ अशी जी प्रकृती आहे ती शाश्वत आहे, ती चिरंतन आहे, ती स्वयंप्रकाशी आहे. अशी श्रेष्ठ प्रकृती, तिला परा प्रकृती असं म्हटलेलं आहे, ज्याला आपण वैकुंठधाम, मोक्षधाम, तुम्ही गोलोक वृंदावन, तुम्ही काहीही नाव द्या, जी भगवंतांच्याच प्रकाशाने स्वयंप्रकाशित अशी आहे. तर अशा प्रकृतीचा पण एक भगवंत इथे उल्लेख करता आहेत. आणि दुसरी जी आहे ती कनिष्ठ भौतिक प्रकृती आहे. तर ज्या कनिष्ठ भौतिक प्रकृतीमध्ये आपण जे जीव आहोत, असंख्य जीव आहोत की नाही, आणि 84 लक्ष योनी, म्हणजे मग तो मनुष्य देह असेल, प्राण्यांचा देह असेल, पक्ष्यांचा देह असेल, झाडं असतील, डोंगर असतील, नद्या असतील, तर हे सगळं काय करता आहे तर ह्या प्राकृतिक साधनांचा उपभोग घेत आहेत. या भौतिक सृष्टीचा, या भौतिक अलौकिक ह्या लौकिक सृष्टीचा, या लौकिक साधनांचा उपभोग घेत आहेत. पण याच्या व्यतिरिक्त अशी जी श्रेष्ठ अशी प्रकृती आहे की जिथे तुम्हाला सच्चित आनंद ह्याचा तुम्हाला अनुभूती येणार आहे. आणि ती प्रकृती कुठली आहे तर ती परा प्रकृती आहे. आणि ज्यांना मोक्ष मिळतो, ज्यांना वैकुंठ धाम मिळतो, तर त्यांना त्या प्रकृतीमध्ये आपण म्हणू शकतो की तो आनंद उपभोगण्याची संधी मिळते. आणि मग पुढे असं म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व सृष्टी प्राणीमात्राचा उगम या 2 शक्तीमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे, याचा उत्पत्ती करता आणि प्रलय करताही मीच आहे, हे निश्चितपणे जाण. 7.7 मध्ये भगवंत असं सांगतात, हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आताच आपण भगवंतांची जी परा प्रकृती आणि अपरा प्रकृती जे आहेत तर त्याचं आपण आता वर्णन ऐकलं. भगवंत सांगता आहेत आणि पुढे म्हणता आहेत की ह्या दोन्ही सृष्टींमध्ये जी ज्याला आपण परा प्रकृती आणि अपरा प्रकृती म्हणतो, मग त्याला भौतिक सृष्टीही म्हणतात किंवा आध्यात्मिक सृष्टीही म्हणतात. आणि आध्यात्मिक सृष्टी जी आहे ती शाश्वत आहे,
त्याची उत्पत्ती किंवा ती सुद्धा त्याचा विस्तार कोणी केला आहे तर भगवंतांनीच केला आहे. पण जी भौतिक प्रकृती जी आहे, जे ब्रह्मांड जे आहे, तर त्याचा विस्तार किंवा त्याची उत्पत्ती आणि त्याचा प्रलय सुद्धा कोण करत आहे किंवा कोणाच्या इच्छेने होत आहे, तर हे भगवंताच्याच इच्छेने होत आहे. ही सर्व सृष्टी जी आहे, हे सृष्टी चक्र जे सुरू आहे, तर हे सगळ्याच ही कोणाची शक्ती आहे किंवा कोणाच्या शक्तीद्वारे कोणाच्या शक्तीचा विस्तार आहे, तर तो भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे. आणि पुढे हे सांगत असताना हे जे ब्रह्मांड आहे, हे ग्रहमंडल जे आहे, सूर्य आहे, चंद्र आहे, हो की नाही, सूर्य रोज उगवतो, संध्याकाळी मावळतो, चंद्र रोज उगवतो, रात्री उगवतो, सकाळी तो मावळतो, किंवा आपण ज्याला असं म्हणतो दिवस रात्र म्हणतो. त्याच्यानंतर ह्या सगळ्या ग्रहांच्या ज्या कक्ष आहेत त्या तिथेच सुस्थितीमध्ये आहेत. आणि तर हे सगळं कशामुळे होत आहे, तर भगवंत सांगता आहेत की माझ्याच अंतरंगा शक्तीद्वारे ह्या सगळ्या ज्या ग्रहमंडल जे आहे, हे ब्रह्मांड जे आहे, तर त्यांच्या स्थितीमध्ये आहे आणि ते त्यांची स्थिती बदलत नाही आणि त्यांचं जे चक्र जे आहे ते सुद्धा सुरळीतपणे पद्धतीने सुरू आहे. मग त्यांच्या कक्षा का बदलत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला इथं खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे की आपल्याकडे एक मोत्यांची सर असते बघा, मोत्यांची माळ. मोती छान दिसतात आपल्याला, आतला दोरा दिसतो का, नाही दिसत, हो की नाही. अशी छान आपण गळ्यात मोत्यांची माळ घालतो किंवा मोत्यांची माळ आपण देवाला सुद्धा वगैरे आपण आणतो की नाही, छोटी कंठी वगैरे म्हणतो आपण त्याला, आतला दोरा दिसतो का, नाही दिसत की नाही. अशाच पद्धतीने हे जे सृष्टीचक्र आहे, हे ग्रहमंडल आहे, हे ब्रह्मांड जे आहे, तर त्यांच्या कक्षा सोडत नाही. त्यांच्या कक्षा का सोडत नाही, कारण भगवंतांची जी संकर्षण शक्ती आहे, जिला आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स किंवा गुरुत्वाकर्षण शक्ती जे म्हणतो, तर ती कुठेतरी कार्यरत आहे. आणि त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या कक्षेमध्ये घट्ट रोवून आहे, कोणीही कोणाची कक्षा सोडत नाही. आणि त्यांचं जे चक्र आहे की याच्या पृथ्वी आपली गोल फिरत असते, सूर्य जो आहे तो उगवतो आहे, मावळतो आहे, जे दिवस रात्र म्हणजे हे जे सृष्टी चक्र आहे, हे निसर्ग चक्र जे आहे, प्रत्येक आपलं ग्रहमंडल जे आहे त्यांच्या ज्या कक्षा ज्या आहेत, त्या त्या कक्षा तिथे त्याच कक्षेमध्ये राहतात. त्याचं कारण असं आहे की भगवंतांची जी शक्ती आहे, संकर्षण शक्ती जी आहे, ती एखाद्या दोऱ्याप्रमाणे अशी त्या सगळ्या गोष्टींना बांधून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे ते कुठेही इकडे तिकडे न धावता ते तशाच पद्धतीने ते कार्यरत आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत की आपल्या सगळ्यांना प्रश्न आहे की नाही, की जळी स्थळी काष्टी पाषाणी, भगवंताला कसं बघायचं, कसं आपण अजून कुठे एकाग्र चित्त मन कसं करायचं, आणि भगवंतांना कसं आपण 24/7 आपण भगवंतांचं त्यांचा विसर न पडला पाहिजे किंवा त्यांना स्मरणात ठेवलं पाहिजे. त्याच्यासाठी इथे भगवंतांनी अजून आपल्याला पुढच्या 3-4 श्लोकांमध्ये वर्णन करता आहेत. रसोहमपि कौंतेय प्रभास्मी शशी सूर्य हो, प्रणव सर्व वेदेषु शब्दम खै पौरुषम नृषु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेया, पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश पण मी आहे, वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी आहे आणि मनुष्यामधील सामर्थ्य सुद्धा मीच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत सांगत आहेत पाण्यातील रस मी आहे. आपण जे पाणी पितो, हो की नाही, पाणी पिलं की आपल्याला काय असं एकदम छान समाधान वाटतं. आपली खूप तहानलेलं असो तर आपण काय बघतो, आपली काय पहिलं काय असतं की आपल्याला पाणी हवं असतं. पाण्याच्या जागी आपल्याला कोणी सरबत दिलं, कोणी सूप दिलं, कोणी कोल्ड्रिंक दिलं, चहा दिला, आपण घेतो का, नाही घेत. पाणी हे पाणी असतं की नाही. आम्ही कारण काय की आपण पाणी प्यायलं की आपल्याला समाधान लागतं, आपल्याला एक छान आनंद मिळतो. त्याचं कारण असं आहे की त्या पाण्याला एक विशिष्ट चव असते. मग ती चव म्हणजे काय, त्या पाण्यातला रस म्हणजे काय, तर ते पाणी जे आहे तिथे भगवंतांचा वास आहे, तिथे भगवंत आहेत. त्याच्यानंतर चंद्र, सूर्य, चंद्राचा जो शीतल प्रकाश आहे, किती छान वाटतं, चंद्राचा मोहक असा प्रकाश आहे, सूर्याचा प्रखर तेजस्वी असा प्रकाश आहे. बघू शकतो का आपण सूर्याकडे, नाही बघू शकत. तर ह्या दोन्ही प्रकाश जो आहे, त्याचा जो प्रकाश जो उत्सर्जित होतो आहे, ती सुद्धा भगवंतांचीच शक्ती आहे. म्हणजे बघा, एकीकडे शीतलता आहे, एकीकडे प्रखरता आहे, पण ह्या दोन्ही भगवंतांच्याच शक्ती आहेत. त्याच्यानंतर आपण जे वेद मंत्र म्हणतो त्याच्यामधला ओंकार जो आहे, ओंकार, तर ओम या शब्दाचा अर्थ आपण 17व्या अध्यायात बघणार आहे. पण आता आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की ओंकार जो आहे, तो ध्वनी जो आहे,
तिथे भगवंत आहेत, तिथे ते विष्णू तत्व आहे. त्याच्यानंतर आपण शब्द, आकाशातील शब्द, आपण बघा, आपण एकमेकांशी बोलतो, संवाद साधू शकतो. आपण, मी काय बोलते तुम्हाला ऐकू येते, तुम्ही काय बोलता मला ऐकू येते. एकमेकांशी आपण जे बोलतो आहोत, हा जो ध्वनी जो आहे तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो आहे, पोहोचतो आहे, तर ही कोणाची शक्ती आहे? तर हे सगळं जे आहे तर तिथं भगवंतांची शक्ती आहे, आणि म्हणून आपण संवाद साधू शकतो आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मनुष्यांमध्ये सामर्थ्य, प्रत्येक मनुष्यामध्ये काहीतरी एक वेगळं सामर्थ्य असतं. कोणामध्ये उत्तम अशी कला असते, कोणी उत्तम रांगोळी काढत असतं, कोणामध्ये खूप शिक्षणाची गती असते, कोणाचं मॅथ्स चांगलं, कोणाचं सायन्स चांगलं, कोणी डॉक्टर होतं, कोणी इंजिनियर होतं, कोणी पाककलेमध्ये खूप उत्कृष्ट असतं, कोणाचं ड्रायव्हिंग चांगलं असतं. अशा 64 कला आहेत. कोणी उत्तम गाणारं असतं, कोणाची बासरी वादन छान करत असतं. वेगवेगळ्या कला आहेत. तर त्या कला, ते जे सामर्थ्य आहे एकेका मनुष्यामध्ये, तर ते सामर्थ्य म्हणजे मी आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग भगवंत आपल्या कशा कशामध्ये आहेत, किंवा भगवंतांच्या ज्या शक्ती ज्या आहेत, ते अभिव्यक्ती ज्या आहेत, त्या कशा कशामध्ये आहे. तर इथे आपल्याला आपण एक त्याचा चार्ट बनवलेला आहे. तर आपण हरे कृष्ण, कोणी हे वाचेल का माताजींसोबत, किंवा अजून कोणा दोघांना इच्छा असेल वाचायची तर? नाही तर मी आणि माताजी वाचतो. ठीक आहे, हरकत नाही. माताजी, तुम्ही सुरुवात करा. म्हणजे एक साइड तुम्ही वाचा, एक साइड मी वाचते. आपल्याला असं वाचायचं आहे, पाण्यातील चव मी आहे, असं वाचायचं आहे. तर मी राईट साइड वाचते, तुम्ही लेफ्ट साइड वाचा. ठीक आहे. हा. पाण्यातील चव मी आहे. चंद्र आणि सूर्याच्या प्रकाश मी आहे. वैदिक मंत्रातील ओम मी आहे. आकाशातील शब्द मी आहे. मनुष्यातील सामर्थ्य सुद्धा मी आहे. पृथ्वीमधील सुगंध मी आहे. आगीची उष्णता मी आहे. सर्व जीवांमधील जीवनशक्ती मी आहे. सर्व तपस्व्यांचे तप मी आहे. अस्तित्वातील सर्व वस्तू बीज मी आहे. बुद्धिमानांची बुद्धिमत्ता मी आहे. शक्तिमानांची शक्ती मी आहे. बलवानांचे बल मी आहे. आणि धार्मिक तत्वाच्या विरुद्ध नाही, असं लैंगिक जीवन सुद्धा मी आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. तर अशा ह्या 4 श्लोकांमध्ये भगवंतांनी, की भगवंत कुठे कुठे, आपण म्हणतो चराचरामध्ये आहेत, सृष्टीमध्ये आहेत, व्यापून ठरलेले आहेत, जळी स्थळी काष्टी पाषाणी आहेत. तर ते म्हणजे नेमके कुठे कुठे आहेत, तर ह्याचं वर्णन आपल्याला ह्या श्लोकांमध्ये आलेलं आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सात्विक, राजसिक आणि तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणाच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. 7.13 मध्ये भगवंत सांगतात, त्रिगुणांनी सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी आहे. माझे स्वरूप जाणीत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आता 3 गुणांनी आपण बद्ध आहोत हे आपण म्हणतो, पण ह्या 3 गुण जे आहेत, तर हे सुद्धा भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहेत. हे जे वेगवेगळे भाव आहेत, हे भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहेत. आणि इथे भगवंत आपल्याला जे अचिंत्य भेदाभेद तत्व जे आहे, तर ते तत्वाबद्दल इथे कुठेतरी सांगता आहेत. आपण ते तत्व 9व्या अध्यायात जाणून घेणार आहोत. तर इथे म्हणजे हे सगळं, जरी ह्या वेगवेगळ्या शक्ती भगवंतांचा विस्तार असला, तरी भगवंत त्याच्या ह्या कोणाच्याही अधीन नाहीत, आणि ह्या गुणांच्या भगवंत अधीन नाहीत, उलट त्या गुणांचे नियंत्रक आहेत. हे गुण त्यांच्या अधीन आहेत, असं भगवंत इथे सांगता आहेत. आणि आपण जीव मात्र काय आहे, की आपण ह्या गुणांच्या अधीन आहोत. ह्या 3 गुणांचा आपल्यामध्ये संभ्रम काहीतरी तयार झालेला आहे. आणि त्यामुळे काय होतं, की ही जी भौतिक सृष्टी, किंवा ही जी अपरा प्रकृती आहे, हे जे लौकिकाचं हे जग जे आहे, ते आपल्याला सत्य वाटायला लागतं. आणि त्यामुळे भगवंतांचं स्वरूप काय आहे, भगवंत कोण आहेत, तर हे याची आपल्याला जाणीव राहत नाही, किंवा याचा आपल्याला कुठेतरी विसर पडतो. आणि जे डोळ्यासमोर दिसतं आहे,
त्यालाच आपण सत्य मानायला लागतो. त्याचं कारण असं आहे की ह्या 3 गुणांनी आपला आत्मा बद्ध आहे आणि ह्या 3 गुणांमुळे आपण मोहित झालेलो आहोत. तो संभ्रम जो आहे, तो भ्रम आपल्या पुढे आहे आणि म्हणून आपल्याला हे जे भौतिक जग आहे, ही भौतिक सृष्टी जी आहे ती सत्य वाटू लागते. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 3 प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरुण पलीकडे जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की 3 गुणांमुळे आपल्या डोळ्याभोवती आपल्याभोवती एक भ्रम तयार झाला आहे, संभ्रम तयार झाला आहे. आणि मग त्यामुळे काय होतं की तो संभ्रम जो आहे तो त्या मायेचा आहे. ती मायाशक्ती, ती मोह माया जी आहे तिच्यामुळे आपण ह्या ब्रह्मांडामध्ये अडकलेलो आहोत, हो की नाही. आणि ही जी मायाशक्ती आहे, ही मोह माया जी आहे तिला पार करणं अतिशय कठीण आहे. दुस्तर, दुस्तर या शब्दाचा अर्थ आहे अतिशय कठीण आहे. आणि पण मग ती सोपी पण आहे. कालच भगवंताने सांगितलं की आपण सरावाने अभ्यासाने सगळं शक्य आहे. भगवंताला जर तुम्ही समर्पित भावनेने भगवंतासमोर गेलात, भगवंताला शरण गेलात, तर निश्चितच आपला हा जो मार्ग जो आहे भगवंत मोकळा करतात. अहैतुकी कृपा जी आहे भगवंतांची, ती भगवंत भक्तांवर नेहमीच त्याचा काय म्हणू शकतो, ती कृपा भगवंत करत असतात. इथे आपल्याला एक छोटस बघा उदाहरण किंवा एक छोटस चित्र आहे. त्याच्यामध्ये बघा तिथं समुद्रामध्ये म्हणजे ती एक प्रकृती आहे की त्या प्रवाहामध्ये जो आहे प्रवाह खूप जलद आहे, पण भगवंत त्याला त्या जीवाला तारून घेऊन जात आहेत. अलगदपणे भगवंत त्याचा हात धरून उचलून घेऊन जात आहेत. असंच आहे की आपण ह्या मोहमायेच्या मोहशक्तीच्या आपण प्रवाहामध्ये आहोत. पण जर भगवंताला शरण गेलो, समर्पित भावनेने भगवंताची भक्ती केली, तर असं आपल्याला निश्चित भगवंत आपल्याला तारून घेऊन जातात आणि ह्या ह्या पराप्रकृतीमध्ये आपला ला घेऊन जातात. पण असं सगळ्यांनाच येतं का? सगळेच भगवंतांना शरण जातात का? नाही. तर आपल्या ह्या ब्रह्मांडामध्ये असेही लोक आहेत 3 गुणांमध्ये बद्ध आहेत की नाही. मग रजोगुण तमोगुण वाढलेले लोक सुद्धा आहेत. मग काही लोक असे आहेत, नमाम दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा माया यापहृत ज्ञाना आसुरम भावम आश्रितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे अत्यंत मूर्ख आणि दृष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात, ते मला शरण येत नाहीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की जे विमूढ आत्मा आहेत, जे संशय आत्मा आहेत, जे नराधम आहेत, ज्यांचं ज्ञान मायेमुळे नष्ट झालेलं आहे, म्हणजे रजोगुण तमोगुणाचा प्रभाव इतका वाढलेला आहे की ज्ञान अज्ञान सत्य असत्य याचा त्यांना भ्रांत राहिलेली नाही आहे. सगळा संभ्रम तयार झालेला आहे. आणि त्या संभ्रमामुळे काय झालेलं आहे की त्यांची प्रवृत्ती जी आहे ती कुठेतरी दुष्ट प्रवृत्ती तयार झालेली आहे, आसुरी प्रवृत्ती तयार झालेली आहे. असे लोक नास्तिक प्रवृत्तीचे असतात आणि त्यांचा भगवंतावर जराही विश्वास नाही, भगवंताला शरण जात नाही, असे नराधम असतात. आणि त्यांना सगळं वाटतं की आम्हीच कोणीतरी आहोत. रावणाचं जर इथे उदाहरण घ्यायचं झालं, रावण हा जरी शिवभक्त होता तरी सुद्धा त्याला भगवंत कोण आहेत, परमात्मा काय आहे, विष्णू तत्व काय आहे यांच्यावर विश्वास नव्हता. आणि त्यामुळे त्यांना तो अहंकार जो होता रावणाचा, आणि त्यामुळे त्यांची इतकी आसुरी प्रवृत्ती वाढली होती आणि त्या सगळ्यांवर अत्याचार करत होते. इथे आपल्याकडे अजून एका गाढवाचं उदाहरण आहे. जे संशय आत्मा विमूढ आत्मा जे असतात ते ह्या गाढवासारखे असतात. त्या गाढवाला असं वाटतंय की हे गाढव मीच ओढतो आहे, ही ओझी सगळी जी आहे ती मीच वाहतो आहे. आपल्यालाही असंच वाटत असतं की आपण कर्ता आहोत. 5व्या अध्यायात आपण पाहिलं आहे की 3 कर्ता आहेत, जीव, प्रकृती आणि परमात्मा. पण आपल्याला काय वाटतं की आपणच कर्ता आहोत आणि हे सगळं आपणच करत आहोत. तर असे हे जे नास्तिक प्रवृत्तीचे असतात, असुरी प्रवृत्तीचे असतात, संशय आत्मा आहेत, विमूढ आत्मा जे आहेत, तर त्यांच्या बाबतीत हे असं घडतं आणि त्यांना भगवंतावर विश्वास नाही आणि ते भगवंतांना कधीही शरण जात नाही. आणि मग त्या ब्रह्मांडाच्या त्या चक्रामध्ये
जो पुनरपि जन्मम पुनरपि मरणम त्या चक्रामध्ये ते अडकून राहतात. पण असेही काही लोक आहेत की जे भगवंताला शरण जातात आणि भगवंतांची अहैतिकी कृपा जी आहे ती प्राप्त करतात. चतुर्विधा भजन्ते मा जना सुकृतिनो अर्जुन आर्त जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरत शर्भ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे बरं श्रेष्ठ अर्जुना, 4 प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करू लागतात. अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता 4 प्रकारचे भक्त आहेत. म्हणजे आपण कुठल्या तरी वेगवेगळ्या कारणांनी आपण भगवंताला शरण जातो किंवा भगवंतांची आठवण काढतो, भगवंतांना स्मरण करतो. अशी वेगवेगळी आपल्याकडे इथे उदाहरणं आहेत, भरपूर उदाहरणं आहेत. त्यातली आपण काही सांगू तेवढी कमी आहेत, त्यातली आपण थोडीशी घेतलेली आहेत. गजेंद्र मोक्षाचं उदाहरण आहे. गजेंद्र मोक्ष मगरीने पायाचा आहे. यातली बरीचशी उदाहरणं जी आहेत ती भागवतम मधली आहेत. आता महाभारतातलं आपल्याकडे एक उदाहरण आहे. द्रौपदीचं उदाहरण आहे. द्रौपदी वस्त्रहरण जेव्हा होत होतं तर त्या संपूर्ण राज्यसभेमध्ये सगळेच होते, सगळे उपस्थित होते, पण एकही जण जे आहे की द्रौपदीच्या मदतीसाठी पुढे सरसावलं नाही किंवा कोणी कोणाची काय म्हणू शकतो त्या दुर्योधनापुढे की द्रौपदीला आपण मदत करावी, त्या दुर्योधनाचा विरोध करावा, असा एकही जण त्या राज्यसभेत उभा राहिला नाही. आणि अशा वेळी द्रौपदी, असहाय्य जी द्रौपदी होती, तिची मनस्थिती बघा कशी असेल. अशा ह्या असहाय्यतेमध्ये तिने कोणाला शरण गेली? भगवंतांना शरण गेली. आणि भगवंतांनी त्यांची कृपादृष्टी जी आहे, त्यांची कृपा जी आहे, तिथे लगेचच भगवंत त्यांच्या मदतीसाठी धावून आले. गजेंद्र मोक्षाचं उदाहरण आहे आपल्याला, हे भागवतम मधलं उदाहरण आहे की गजेंद्र मोक्ष सुद्धा मगरीने पायाचा चावा घेतलेला आहे आणि तरी सुद्धा भगवंतांचंच नामस्मरण करत गजेंद्र मोक्ष जे आहेत की ते भगवंतांना तिकडनं भगवंत मदतीला धावून आले. आणि आपल्याला मगरीने चावा घेतलेला आहे, आपल्याला काहीतरी इजा होत आहेत, वेदना होत आहेत, काहीही लक्ष नाही. त्यांनी त्या भगवंतांच्या चरणांशी त्या तळ्यातलं कमळ वाहिलेलं आहे तोडून. त्यानंतर हे जे आहेत की हे ज्यांना खूप वेदना आहेत, खूप दुःख आहेत, तर ही उदाहरणं आहेत. त्याच्यानंतर आपल्याला शुकदेव गोस्वामी जे आहेत की ज्यांनी भागवतम सांगितलेलं आहे, तर त्यांच्या माता व्यास ऋषींची किंवा व्यास मुनींची पत्नी ज्या होत्या, तर त्या शुकदेव गोस्वामी यांना ह्या भौतिक जगामध्ये यायचंच नव्हतं. की म्हणजे हे असत्य असं जग आहे आणि माझा जो शुद्ध आत्मा जो आहे तो पुन्हा कुठेतरी अशुद्ध होईल, मी या जगतामध्ये अडकेल, या 3 गुणांमध्ये अडकेल, मला तसं नको आहे. म्हणून मातेच्या उदरामध्ये आपण आपलं साधारणपणे आपण ऐकलेलं आहे की 9 महिने मूल मातेच्या उदरात असतं आणि त्याच्यानंतर त्याचा जन्म होतो. पण हे शुकदेव गोस्वामी 9 महिने नाही तर तब्बल 16 वर्ष त्या मातेच्या उदरामध्ये होते. आणि मग त्या मातेला भगवंतांना शरण गेल्याशिवाय काही पर्याय नव्हता. भगवंत तिथे साक्षात आले. त्यांनी सांगितलं शुकदेव गोस्वामींना की तुला काही होणार नाही, तू माझाच भक्त म्हणून राहशील आणि तू माझाच प्रचार प्रसार करशील आणि त्याच्यासाठी तू आईच्या उदरातून बाहेर ये. आणि तेव्हा शुकदेव गोस्वामी बाहेर आले, त्यांनी जन्म घेतला आणि त्या क्षणी भगवंतांनी कृपा करून त्यांना 16 वर्षाचा युवक बनवलं. पण आपली आई कोण आहे, आपले वडील कोण आहे यांनी जराही बघितलं नाही. त्यांना या भौतिक प्रपंचात अडकायचंच नव्हतं आणि तात्काळ तसेच ते वनामध्ये धावत सुटले भगवंतांची भक्ती करायला. तर अशी ह्या मातेसाठी सुद्धा भगवंत धावून आले. त्याच्यानंतर शुकदेव गोस्वामी यांनीच आपल्या परीक्षित राजांना भागवतम सांगितलं. परीक्षित राजांना बघा की त्यांना सांगितलं होतं की 7 दिवसांनी तुमचा मृत्यू होणार आहे. जेव्हा त्यांना कळलं की आपल्याला ही शाप मिळालेला आहे, ही शापवाणी झालेली आहे, तेव्हा ते ज्ञान घेण्यासाठी बाहेर पडले की ज्ञान काय आहे, सत्य काय आहे, मी मृत्यूला कसं सामोरं जाऊ. एवढा सगळा राज्याचा त्यांच्याकडे पसारा होता, सगळा त्या क्षणी त्यांनी त्याग केला, सगळ्या मोहातनं बाहेर पडले आणि सत्य काय आहे त्याच्यासाठी ते बाहेर पडले. आणि त्यांना योगायोगाने शुकदेव गोस्वामी तिथे भेटले आणि शुकदेव गोस्वामींनी त्यांना 7 दिवसामध्ये भगवंतांचं वर्णन केलं. आणि ते 7 दिवसामध्ये केल्यामुळे भागवत सप्ताह, भगवंतांच्या अनेक लीलांचं वर्णन, भगवंत कोण आहेत, परमतत्व काय आहे, सत्य काय आहे, याचं वर्णन त्या 7 दिवसामध्ये झालेलं आहे. आणि असा तो भागवत सप्ताह पहिल्यांदा तेव्हा बोलला गेला.
त्याच्यानंतर आपल्याकडे ध्रुव महाराजांचं उदाहरण आहे की ध्रुव महाराज त्यांच्या सावत्र आईने वडिलांच्या मांडीवर बसू दिलं नाही आणि म्हणून ते की आपल्याला ती जागा मिळावी, आपल्याला त्या वडिलांचं प्रेम मिळावं, त्याच्यासाठी ते त्यांच्या भगवंतांना शरण गेले, भगवंतांची भक्ती केली. 5 वर्षाचा तो एवढूसा बालक जंगलामध्ये कुठल्याही वन्य पशुला कोणालाही घाबरला नाही आणि त्यांनी भगवंतांची भक्ती केली आणि भगवंतांना प्रसन्न करून घेतलं. सुग्रीव जे होते की त्यांना माहिती आहे की प्रभू श्रीरामांना ते भेटले आणि त्यांनी राज्यासाठी की त्यांचं राज्य जे आहे त्यांच्या भावाने वालीने त्यांचं राज्य हडप केलं होतं, त्यांच्या पत्नीचं हरण केलं होतं, तर ते राज्य मिळवण्यासाठी, पत्नीला पुन्हा मिळवण्यासाठी ते प्रभू श्रीराम जे आहेत त्यांना शरण गेले होते, त्यांच्याशी मैत्री केली होती. त्याच्यानंतर नैमिषारण्यामध्ये जेव्हा द्वापार युग संपून कलियुगाच्या आपण जेव्हा उंबरठ्यावर होतो आणि सगळ्या ऋषीमुनींना प्रश्न होता की कलियुगामध्ये कसं होईल, या दांभिकतेचं युग आहे, तर इथे काय हे जे असं फसव युग आहे, तर इथे ह्या लोकांचा उद्धार कसा होणार, ह्या जीवांचा उद्धार कसा होणार. आणि त्याच्यासाठी ते ज्ञान जे आहे ते सुखदेव गोस्वामींनी सांगितलं आणि तेव्हा तब्बल 88,000 ऋषी मुनी तिथे उपस्थित होते आणि त्यांना सुखदेव गोस्वामींनी त्यांना हे ज्ञान पुन्हा दिलं आणि तेच तेच भागवतम असं आहे. तर जे काहीतरी जिज्ञासेने आलेले आहेत, ज्ञान घेण्यासाठी आलेले आहेत, काही म्हणजे जे अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी, काहींना ज्ञान घ्यायचं आहे, काहींना सत्य जाणून घ्यायचं आहे, काहींची जिज्ञासू वृत्ती आहे, सत्य काय आहे याची माहिती आहे, काहींना अत्यंत दुःख आहे आणि त्या वेदनेतून, त्या दुःखातून त्यांना भगवंतांची मदत हवी आहे, आणि कोणाला राज्याची अभिलाषा आहे, कोणाला त्या प्रेमाची अभिलाषा आहे. पण ह्या सगळ्याचं पर्यावसन काय आहे, जेव्हा भगवंत त्यांना भेटतात, भगवंत प्रसन्न होतात, तेव्हा त्यांना ह्या सगळ्यातून ते अनन्य भक्ती मार्गाकडे पुढे जातात आणि भगवंतांचे भक्त होतात आणि असे भगवंत सगळ्यांवर कृपा करत असतात. आणि पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यापैकी जो पूर्ण ज्ञानात आहे आणि जो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो तोच श्रेष्ठ, कारण मी त्याला खूप प्रिय आहे आणि तो मला प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जसं मी आता सांगितलं की तो कुठल्याही तुम्ही मार्गाने भगवंताला शरण जा, जेव्हा भगवंतांचं दर्शन होतं, भगवंतांचा कृपाप्रसाद मिळतो, तेव्हा आपण भगवंतांची भक्ती किंवा भगवंतांची फक्त सेवा करायची, अविरत सेवा करायची, हाच मनामध्ये विचार येतो आणि आपली जी काही भावनेने आपण शरण गेलेलो असतो ती भावना मागे सरते आणि ते भगवंतांचे शुद्ध प्रिय भक्त होतात. आणि मग पुढे म्हणत आहेत भगवंत, बहुनाम जन्म नामंते ज्ञानम आत्मा प्रपद्यते वासुदेव सर्वमेती स महात्मा स दुर्लभ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अनेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परमकारम असल्याचे जाणून मला शरण येतो, असा महात्मा अत्यंत दुर्बल असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग असे जे भगवंतांना शरण गेलेले असतात किंवा हे एका जन्माचं नाही आहे, तर अनेक जन्म तुम्हाला क्रमशः ह्या गोष्टी ज्या आहेत तर तुम्हाला हे भगवंतांचं वास्तविक ज्ञान, तत्वतः भगवंत कोण आहेत, विष्णू तत्व काय आहे, सत्य काय आहे, परम तत्व काय आहे, आणि हे ह्या सगळ्या सृष्टीचं, मग ती परासृष्टी असेल अपरासृष्टी असेल, त्याचं परम परम कारण काय आहे, तर हे जेव्हा आपण भगवंताला पूर्णपणे समर्पित भावनेने शरण जातो तेव्हाच आपल्याला त्या दिव्य ज्ञानाची आपल्याला प्राप्ती होते. आणि असे जे असतात हे महात्मा, हे संत पदावर, हे गुरुपदावर, ते अगदी सहस्रावधी किंवा शताब्दीतूनच असा एखादा कुठला तरी येतो आणि अशा महात्मा हे दुर्मिळ असतात, दुर्लभ असतात, असं इथे भगवंत सांगता आहेत की जे भगवंतांना तात्विकतः जाणू शकतात. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे ते अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचे पालन करतात.
7.21 मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतांची उपासना करण्याची इच्छा करतो तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपण कर्मकांडामध्ये, कर्मयुगामध्ये, आपण ह्या भौतिक सृष्टीमध्ये आपल्याला तेच माहिती आहे की आपण तेच करत असतो. कारण की आपण सगळ्यात पहिले आपण ह्या इंद्रियांची आपली तृप्ती करण्यामध्ये आपण खूप काय म्हणू शकतो की ते करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. आणि मग त्याच्यासाठी आपण मग जे कर्मी लोक आहेत ते भगवंतांची भक्ती करतात. मग वेगवेगळ्या देवतांना शरण जातात, वेगवेगळ्या देवतांची पूजा अर्चा करतात, आराधना करतात, उपासना करतात. पण त्याच्यामागे त्यांचा एक हेतू असतो. हेतू काय असतो की माझा हा एक प्रापंचिक प्रश्न आहे किंवा असा असा मला अडथळा आहे की हा भौतिक प्रपंच आपण मांडलेला आहे. मग अनेक प्रश्न असतात. आता आपण आपल्याच जर सामान्य लोकांचं जर बघायचं झालं तर कोणाच्या मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न असतो, नोकरीचा प्रश्न असतो, लग्नाचा प्रश्न असतो, वेगवेगळे प्रश्न असतात. आणि ते प्रश्न घेऊन मग आपण आपल्याला सांगतं की बाबा इथे प्रॉब्लेम येतोय का, मग ह्या देवतेची तुम्ही उपासना करा, नामस्मरण करा, आराधना करा. म्हणजे आपण ही सकाम भक्ती करत असतो की तुम्ही उपासना करा आणि मग त्याचं फळ तुम्हाला मिळतं. आणि अशा पद्धतीने आपण सकाम भक्ती करत असतो. मग अशा ह्या भौतिक कामनांनी आपलं हे ज्ञान जे आहे ते हिरवलेले की भक्ती कशासाठी करायची की त्याच्यातून आपल्याला आपलं भौतिक इच्छा ज्या आहेत, त्या आपल्या भौतिक सुख जे आहेत ती प्राप्त करून घेण्यासाठी आपण भगवंतांची भक्ती करायची. आपलं संबंध, अभ्युदय, प्रयोजन आपल्याला पुढच्या पुढच्या अध्यायामध्ये बघायचं आहे. आपलं प्रयोजन काय आहे की आपल्याला भगवत धामापर्यंत जायचं आहे, आपल्याला मोक्षधामापर्यंत जायचं आहे, आपल्याला ह्या भौतिक सृष्टीतूनच, ह्या प्रपंचातूनच आपल्याला मुक्त व्हायचं आहे. याचा आपल्याला कुठेतरी जाणीव नसते, ज्ञान नसतं. आपण भगवंतांची भक्ती कशासाठी करतो? आपण सकाम भक्ती करतो की बाबा माझ्या मुलाचं लग्न होत नाहीये, माझ्या मुलीच्या नोकरीचा प्रश्न आहे, कोणाच्या तरी घराचा प्रश्न आहे, वेगवेगळे कोणीतरी आजारी आहे घरामध्ये. म्हणजे आपण वेगवेगळ्या प्रश्नांनी आपण देवतांची आराधना करत असतो. आणि मग इथे भगवंत सांगत आहेत की कोणीही तुम्ही कुठल्याही देवतेची, प्रतिदेवतेची आराधना केली तरी तुम्ही तुमच्यामध्ये ती श्रद्धा जी आहे, तो भाव जो आहे, ती इच्छा जी आहे ती निर्माण कोण करत असतं तर ती उपासना करण्याची इच्छा ही निर्माण मीच करत असतो. त्या देवतेवरची श्रद्धा जी आहे ती श्रद्धा अजून दृढ श्रद्धा करण्याची बुद्धी सुद्धा तुम्हाला मीच देत असतो की त्या देवतेच्या तुम्ही श्रद्धा करून, म्हणजे तुम्ही इनडायरेक्टली तुम्ही प्रतिदेवतेची तुम्ही भक्ती करता आहात, पण इनडायरेक्टली तुम्ही भगवंतांचीच भक्ती करता आहात. आपल्याकडे उदाहरण द्यायचं झालं तर एका कंपनीचा सीईओ आहे, म्हणजे एक ओनर आहे, स्टेक होल्डर, शेअर होल्डर. तो कंपनीचा मालक असतो, बरोबर. आणि त्याने अनेक डिपार्टमेंट्स आहेत सांभाळण्यासाठी, डिपार्टमेंटल हेड्स जे आहेत ते नेमून ठेवलेले असतात. आणि त्यांना त्यांनी काही पॉवर दिलेले असतात की तुम्ही एवढे एवढे हे डिसिजन्स तुम्ही घेऊ शकतात. पण याच्या वर जर काही आलं तर ते माझ्या अप्रुव्हल शिवाय तुम्हाला तो डिसिजन घेता येणार नाही. पण बाकी हे ह्या लेवलचे डिसिजन्स तुम्ही घेऊ शकता, ते जे जे डिपार्टमेंटल हेल्थ आहे तसं. आपल्याकडे सुद्धा तसंच आहे. भगवंत एकच आहे, ते विष्णू तत्व, ते परमतत्व भगवान श्री कृष्ण जे आहेत, तर ते परमतत्व जे आहे ते त्या कंपनीच्या मालकासारखं आहे, स्टेक होल्डर सारखं आहे. आणि ह्या सर्व प्रतिदेवता ज्या आहेत तो भगवंतांच्या शक्तींचा विस्तार आहे. आणि प्रत्येक देवतेला एक एक भगवंतांनी जबाबदारी दिलेली आहे. मग आपला काही आर्थिक प्रश्न असेल तर आपण लक्ष्मी मातेला आपण शरण जातो, आपण लक्ष्मी मातेची आराधना करतो. तर आणि मग आपला तेवढा जो प्रश्न जो असतो ती लक्ष्मी माता आपली सोडवते. पण पण ही पुन्हा काय झाली की ही भौतिक आपल्या ह्या प्रपंचातली ही आपली सकाम भक्ती झाली. पण लक्ष्मी माता जी आहे ती आपण तिला कितीही शरण गेलं तर ती आपला प्रापंचिक प्रश्न सोडवू शकते. पण ती आपल्याला की बाबा तुम्हाला वैकुंठ धामामध्ये प्रवेश जो आहे तो देण्यासाठी आपल्याला भगवंतांचंच अप्रुव्हल लागतं. लक्ष्मी माता ते अप्रूव्ह करू शकत नाही. म्हणजे असे अनेक ज्या प्रतिदेवता ज्या आहेत की आपण त्यांची भक्ती करतो, त्यांची भक्ती दृढ करायचं, भक्तीची आपली ती श्रद्धा जी आहे आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये ती स्थिरावण्याचं काम सुद्धा भगवंत करत असतात. पण
ही सगळी जी आहे ही सकाम भक्ती आहे. आणि जो ज्या देवतेची उपासना करतो तर त्याचा जो भाव जो आहे तो ती श्रद्धा जी आहे भगवंत सांगता आहेत की ती मी दृढ करत असतो. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो, परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. 7.23 मध्ये सांगतात, अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकाची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. अरे वा, किती छान. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहेत की आपण जशी ज्या श्रद्धेने भावनेने आपण मनोभावे देवतांची भक्ती करतो आणि आपल्याला त्याचं फळ पण मिळतं, इप्सित फळ आपल्याला प्राप्त होतं. पण ते जी उपासना असेल किंवा ते जे फळ जे असेल शेवटी ते सुद्धा काय आहे, ते शाश्वत नाही, ते सुद्धा अशाश्वत आहे. म्हणजे ह्या ब्रह्मांडाच्या आपण म्हणू शकतो आपल्याला ब्रह्मांडाचं कसं आहे की उत्पत्ती आहे आणि लय आहे, तसं तुम्ही अशा ह्या प्रतिदेवतांची तुम्ही भक्ती करता आहात, सकाम भक्ती करता आहात, तुम्ही उपासना करा, तुम्ही नामजप करा, त्याच्या बदल्यात तुम्हाला हे फळ मिळतं आहे. म्हणजे हे इतकं. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा जर तुम्हाला त्या भगवंतांची कृपा प्राप्त करायची असेल तर पुन्हा तुम्हाला नव्याने उपासना करा, कारण की तुमचा बॅलन्स नील झाला की नाही, तुम्ही उपासना केली, तुम्हाला फळ मिळालं. आणि ते फळ सुद्धा कसं असतं की ते शाश्वत फळ नाही आहे. आणि अशा पद्धतीने जे उपासना करतात आणि जे फळ प्राप्त करतात ते मर्यादित आहे असं भगवंत सांगतात, ते नित्य नाही, ते अनित्य आहे. आणि पण जे माझी उपासना करतात, ते भगवंतांची उपासना करतात, ते त्या विष्णू तत्वाची, त्या भगवंतांची, त्या कृष्णाची उपासना करतात, त्या परमदेवतेची उपासना करतात, त्यांना वैकुंठ धामामध्ये म्हणजे ह्या जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडण्याची संधी मिळते. त्यांना त्या वैकुंठ धामामध्ये, त्या मोक्षधामामध्ये, त्या गोलोक वृंदावन मध्ये प्रवेश मिळतो किंवा त्याची प्राप्ती होते, असं इथे भगवंत आपल्याला सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला पूर्णपणे जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जशी श्रद्धा, जसा भाव तसा देव आपण म्हणतो की नाही. मग प्रत्येकाला असं वाटत असतं की प्रत्येकाची एक देवदेवतांची कल्पना वेगळी आहे, कारण की 3 गुणांमध्ये बद्ध आहोत की नाही. ज्ञान माहित नाही, तो संभ्रम आहे सगळा. त्या संभ्रमामुळे, त्या भ्रमामुळे आपल्याला भगवंत नेमके कोण आहेत तर आपल्याला, कारण की भगवंतांचं तर दर्शन होत नाही. आपण ह्या इंद्रियांना, आपण सदोष इंद्रिय आहेत, आपल्यावर भ्रम आहे, संपूर्ण भ्रम आहे ह्या भौतिक प्रपंचाचा, ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि त्यामुळे आपल्याला भगवंत समोर असून दिसत नाहीत, हो की नाही. किती ठिकाणी भगवंत आहेत, चराचरात व्यापून राहिलेले आहेत. आणि मग लोकांचा विश्वास काय होतो, अज्ञान आहे ना, त्यामुळे की भगवंत कोणीतरी निराकार आहेत किंवा त्यांनी मनुष्य जन्म धारण केला आहे, ते एक व्यक्ती आहेत, असा कुठेतरी त्यांचा विश्वास होतो. आणि ते कोणीतरी पुरुषोत्तम भगवान आहे, ते परमतत्व आहे, ते सत्य आहेत, हा त्या हा हा विश्वास त्यांना नाही. किंवा त्यांना कोणी सांगायला जरी गेलं तरी तो त्यांचा विश्वास त्यांना पटत नाही. भगवंत हे कोणीतरी अविनाशी आहे, चिरंतन आहे असं त्यांना वाटत नाही. त्यांनी जन्म घेतला, त्यांचा मृत्यू झाला वगैरे अशा काहीतरी भ्रामक कल्पनांमध्ये ते असतात. आणि भगवंतांचं जे दिव्य स्वरूप जे आहे त्याची त्यांना जाणीव होत नाही किंवा त्यांचा त्याच्यावर कोणी सांगितलं तरी विश्वास बसत नाही. आणि पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रगट होत नाही. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रगट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाहीत. अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही, घडत असणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो.
मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की असे ज्यांचा माझ्यावर विश्वासच नाही, ज्यांना वाटतं की माझा जन्म झाला आहे, मी आता एक व्यक्ती म्हणून, एक मनुष्य म्हणून जन्म घेतलेला आहे, ज्यांना माझ्या स्वरूपाची जाणीव नाही, अशा अज्ञानी मूढ लोकांसाठी मी नेहमीच अप्रकट असतो. त्यांच्या पुढे मी कधीही प्रकट होत नाही. माझे जे दिव्य स्वरूप आहे किंवा मी अजन्म आहे, मी अच्युत आहे, याची त्यांना जाणीवही नसते आणि त्यांना मी ती जाणीव करूनही देत नाही. परंतु हे सगळ्यांसाठीच नाही आहे. जे भगवंतांना शरण गेलेले आहेत त्यांच्यासाठी भगवंत नेहमीच त्यांची अहैतुकी कृपा दाखवत असतात. आणि भगवंत असे आहेत की जे त्यांना भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ सगळं माहिती आहे. म्हणजे जर उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याकडे बघा की आपल्या प्रत्येक जीवाचा डेटा आपण म्हणू शकतो, आपल्या बोलीभाषेत सांगायचं झालं, सहज सोप्या भाषेत, तर त्याचा डेटा त्यांच्याकडे आहे. आपण जे काही कर्म करतो त्या कर्माचं, तुम्ही कुठलं कर्म केलेलं आहे त्या सगळ्याचं काय म्हणू शकतो आपण, हिशोब जो आहे तो त्यांच्याकडे आहे. त्यामुळे आपल्याबद्दलचं, आपण भूतकाळामध्ये किती जन्म घेतलेले आहेत, आता ह्या वर्तमान काळामध्ये, ह्या जन्मामध्ये आपण काय काय केलेलं आहे आणि भविष्य काळात काय होणार आहे, याची सगळ्याचा हिशोब जो आहे आपल्या प्रत्येकाचा, या सृष्टीतील, ह्या संपूर्ण ब्रह्मांडातील जेवढे जीव आहेत या प्रत्येकाचा हिशोब त्या भगवंतांकडे आहे. भगवंत सगळ्यांना जाणतात, प्रत्येक जीवाला ते जाणतात. कधी प्रत्येकामध्ये ते स्थित आहेत. आपण त्या, आपल्यामध्ये भगवंत स्थित आहेत, आपण त्या भगवंतांचा अंश आहोत. परंतु आपण त्या भगवंतांचा अंश आहोत, पण अंश असून सुद्धा आपल्याला भगवंतांची जाणीव नाही किंवा आपण भगवंतांना तर ते दिव्य स्वरूप जाणू शकत नाही, किंवा एखादा एक जीव जो आहे तो भगवंतांचं हे दिव्य स्वरूप जे आहे ते जाणू शकत नाही, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरी कृष्ण माताजी, सॉरी मला हा श्लोक वाचायचा आहे. हा, हा, हा. येषां त्वत्वगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते मा दृढव्रता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्य कर्म केले आहे आणि ज्यांची कर्म पूर्णपणे नष्ट झाले आहेत, ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पण भगवंत म्हणतात सगळ्याच जीवांसाठी मी अप्रकट राहतो, मी सगळ्याच जीवांना जाणतो, पण सगळ्यांसाठीच राहतो का नाही. त्यातले काही निवडक, निवडक म्हणजे कोण, किंवा काहींवर भगवंतांची कृपा आहे, मग ते कोण आहेत की ज्यांनी पुण्यकर्म केलेलं आहे, ज्यांनी अकर्म केलेलं आहे. तर अशा मागच्या जन्माचा जो बॅलन्स, बॅलन्स सगळ्यांचा आहे ना, भगवंतांकडे सगळ्यांचा हिशोब आहे. तर अशा ह्या पुण्यकर्म केलेल्या लोकांसाठी, या कर्म केलेल्या जीवांसाठी भगवंत ते अजून जी श्रद्धा जी आहे ते दृढ करतात ती, आणि त्याच्यातनं जी द्वंद्व रूप आहे की आपण कोणीतरी आहोत आणि भगवंत कोणीतरी आहे, ह्या द्वंद्वातून त्यांना मुक्त करतात आणि अद्वैताची भावना जी आहे ती अजून दृढ करतात. आणि अशा ही अद्वैताची एकदा भावना दृढ झाली की आपल्या हा मनुष्य जन्माचा किंवा आपल्या ह्या जीवाचा भगवंतांशी असलेला संबंध तर आपण माहिती आहे की आपण त्या भगवंतांचे अंश आहोत, आपण त्या भगवंतांपेक्षा वेगळे नाही, ही अद्वैताची भावना निर्माण झालं की मग प्रयोजन, आपलं काय प्रयोजन आहे मनुष्य जन्माचं, तर आपल्याला भगवंतांची नित्य सेवा करायची आहे, आपल्याला भगवंतांची अविरत सेवा करायची आहे. आणि त्या सेवेमध्ये आपल्याला आरूढ व्हायचं आहे, भगवंतांना शरण जायचं आहे. आणि ती सेवा करता करता भगवंतांची कृपा करून, भगवंतांना संतुष्ट करून आपल्याला त्या भगवत धामामध्ये, त्या मोक्षधामामध्ये आपल्याला जायचं आहे. म्हणजे आपल्याला आपलं प्रयोजन काय आहे, आपलं ध्येय काय आहे, तर आपल्याला मोक्षधामापर्यंत पोहोचायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला नामस्मरण आणि श्रद्धा करायची आहे. हे ज्यांना म्हणजे याची जाणीव जी आहे ते भगवंत करून देतात, किंवा ही जी अशा पद्धतीची काय म्हणू शकतो की विचार जे आहे त्याची निर्मिती, ज्यांचं पुण्यकर्म किंवा आपण म्हणू शकतो की ज्यांचं अकर्माचा बॅलन्स चांगला आहे, त्यांच्यासाठी भगवंत नेहमीच ह्या त्यांना अद्वैताची जाणीव करून देतात. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
पूर्णपणे मतपरायण झालेले, जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समय सुद्धा मला जाणू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण म्हणजे भगवंतांमध्ये मतपरायण, म्हणजे जे भगवंतांना शरण गेलेले आहेत, जी समर्पण भावना आहे, जी भगवंतांना पूर्णपणे जे शरण गेलेले आहेत, तर अशा सर्व जीवांना साठी भगवंत हे यज्ञाचा अधिष्ठाता आहेत, किंवा त्यांच्यासाठीच आपल्याला सगळं कर्म करायचं आहे, किंवा आपले कुठलंही जर यज्ञ असेल तर या यज्ञामध्ये आपल्याला भगवंतांना, त्या विष्णूंना संतुष्ट करायचं आहे. तर ही जी जाणीव ज्यांच्याकडे आहे, किंवा असे जे जीव आहेत, ते मला मृत्यू समयी सुद्धा माझी आठवण करू शकतात किंवा माझं स्मरण करू शकतात. म्हणजे आपलं प्रत्येक कर्म जे आहे हे यज्ञ कर्म आहे. म्हणजे जेव्हा आपण भगवंताला स्मरण करणार तेव्हा ते यज्ञ कर्म होणार, त्या कर्माचा यज्ञ होणार, हो की नाही. आणि त्यामुळे असं कर्म करता करता आपण मृत्यू समय सुद्धा भगवंताला स्मरण करू शकतो. मग मृत्यू समय जर आपण भगवंताला स्मरण केलं तर आपल्याला काय होतं, किंवा त्याचा काय परिणाम आहे, हे आपल्याला पुढच्या अध्यायात बघायचं आहे. 8व्या अध्यायामध्ये आपली अध्यायांची शृंखला आहे. एका अध्यायावर दुसरा अध्याय आपला काय म्हणतो की अवलंबून असतो. आणि अशा पद्धतीने मृत्यू समय जर आपण भगवंतांना स्मरण केलं तर काय होतं ते आपण उद्याच्या अध्यायात बघणार आहोत. इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. आजच्या अध्यायामध्ये आपला ज्ञान विज्ञान योग हा होता, की भगवंताने त्या परमतत्वाचं, त्या भगवंतांच्या विविध शक्तींचं आपल्याला वर्णन आजच्या अध्यायात आलेलं आहे. आपल्याला ते ज्ञान सांगितलेलं आहे, ज्ञानामागचं विज्ञान सुद्धा भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मग कृष्ण कसे जळीस्थळी काष्टी पाषाणी आहेत, भगवान कृष्णांच्या शक्तींचं, आपल्याला विविध शक्तींचं वर्णन इथे आलेलं आहे. मग आपण जर भगवंतांना शरण गेलो तर भगवंत आपली कशी कृपा करतात, त्यांची कशी कृपादृष्टी प्रत्येक भक्तावर असते, याचं कुठेतरी वर्णन आलेलं आहे. मग देवतांचं वर्ण, प्रतिदेवता आणि भगवंतांची पूजा आराधना याच्यातला फरक कुठेतरी आजच्या अध्यायामध्ये भगवंत आपल्याला सांगता आहेत. आणि आपल्याला आपला जो भ्रम आहे भक्तिरोग, आपल्याला आपल्याला असं वाटतं की जे कर्मकांड आपण जे करतो आहोत, किंवा आपण जे सकाम भक्ती करतो आहोत, त्या सकाम भक्तीतून आपण निष्काम भक्ती कशी करू शकतो, किंवा कसं आपण भगवंतांपर्यंत पोहोचू शकतो, त्याचं वर्णन कुठेतरी आजच्या अध्यायात आलेलं आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.